दीपक बिल्डर्स एंड डेवलपर्स और निवृत्ति मोटकरी परिवार का एक्सक्लूसिव प्रोजेक्ट थ्री लीव्स, ऊंची जीवन शैली का ऊंचा आनंद। फॉर मोर डिटेल्स कॉल 9823339180। नाशिक मध्ये एका बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलंय। नाशिकच्या गंगापूर रोडवरील रामेश्वर नगर येथे 4 दिवसांपासून धुडगूस घालणारा बिबट्या आज पहाटेच्या सुमारास पिंजरात अडकलाय। 4 दिवसांपूर्वी गंगापूर रोड जवळील रामेश्वर नगर येथे या बिबट्याने दर्शन दिले होते, त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी घबराट होती। मात्र आता हा बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय। हा बिबट्या CCTV मध्ये देखील कैद झाला होता। त्या भागात एका श्वानाची बिबट्याने शिकार देखील केली होती। रहिवाशांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते। तिकडनं पाय रे जा मागून जा काय पाय। वन अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळाची पाहणी करून गोदावरी नदीलगत असलेल्या बेनकुए नगर येथे पिंजरा लावला होता। आज सकाळी पिंजऱ्याच्या दिशेने बिबट्याचा डरकाळीचा आवाज येऊ लागला। वन अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता साधारण 6 वर्षाचा नर जातीचा बिबट्या पिंजरात अडकलाय। 9 न्यूज महाराष्ट्र ब्युरो नाशिक।